सहकारी पाणीपुरवठा संस्था आणि वैयक्तिक कृषी पंपधारक शेतकऱ्यांच्या वीज दरामध्ये कोणत्याही प्रकारची दरवाढ करू नये यासाठी महाराष्ट्र राज्य इरिगेशन फेडरेशन यांच्या वतीने आज कोल्हापुरात आंदोलन करण्यात आलं। सर्व कृषी पंपांना वीज मीटर बसवून मीटर प्रमाणेच बिलाची आकारणी करावी, तसेच कृषी पंपांना दिवसा 12 तास वीज मिळावी अशा मागण्या या आंदोलनामध्ये करण्यात आल्या। यावेळी महावितरण कार्यालयासमोर आंदोलन करत प्रास्ताविक वीज दरवाढ पत्रकाची होळी करण्यात आली। 37% दरवाढ रद्द करण्याबाबत तातडीने निर्णय घ्या। शेतकऱ्यांच्या हक्कासाठी कोणत्याही परिस्थितीत आम्ही ही दरवाढ हाणून पाडू असा इशारा माजी आमदार संजय बाबा घाडगे यांनी दिला। ही अन्यायी वीज दरवाढ आम्ही कदापि होऊ देणार नाही। या ठिकाणी दरवेळेला वीज दरवाढ होताना झाल्यानंतर निवेदन स्वीकारून चक्काजाम आंदोलन करून ही वीज दरवाढ आम्हाला रद्द करावी लागते। हे सरकारच्या दृष्टीने अतिशय शरमेची गोष्ट आहे, कारण राज्यकर्त्याला माहिती पाहिजे कुणाची स्थिती काय आहे आणि कुणाला काय दिलं पाहिजे। आणि त्यामुळे ह्या प्रस्तावामध्ये सुद्धा शेतकरी वगळला गेला पाहिजे होता, परंतु दुर्दैवाने या ठिकाणी मी कोर्टाचा जो उल्लेख केला की हायकोर्टचे जज हे या नियामक मंडळाचे त्या ठिकाणी कारभारी असतात, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा प्रतिनिधी विक्रांत साहेबांसारखा जर त्या ठिकाणी 20% प्रतिनिधी ठेवले तर शेतकऱ्यांची बाजू येईल, शेतकऱ्याला कामधंदे सोडून रस्त्यावर उतरण्याची वेळ येणार नाही। आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये यावेळेला ही वीज दरवाढ आम्ही हाणून पाडू। एनडी पाटील साहेबांचा पुढे आंदोलनाची दिशा काय राहील? आज तर परिपत्रकाची ओळी तुम्ही केलेली आहे, त्याच्यावर पुढची दिशा नाही झाली तर पुढल्या आंदोलनाची दिशा काय? पुढच्या आंदोलनाची दिशा आमचे पदाधिकारी ठरवतील, सर्व नेते ठरवतील, परंतु आंदोलन अतिशय तीव्र केलं जाईल। कुठल्याही परिस्थितीमध्ये या सरकारला कारभार करता येणार नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणात ते आंदोलन तीव्र केलं जाईल एवढी मात्र मी त्यांच्या वतीनं एवढंच सांगतो। परंतु शेतकऱ्याला जगणं मुश्किल झालेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये थोडा का असताना त्याला रिलीफ द्यावा, त्याला जगण्याची आशा निर्माण करून द्यावी, याच्यापेक्षा दरवेळेला कुणाचे तरी गैरकारभाराचे परिणाम त्याच्यावर लादायचे हे आम्ही या राज्यामध्ये होऊ देणार नाही। यावेळी प्रताप होगाडे, विक्रांत पाटील किणीकर, RK पाटील, JP लाड, मारुती पाटील आदी उपस्थित होते। माझा महाराष्ट्रासाठी कॅमेरामन नाज अत्तारसह आरती कांबळे, कोल्हापूर।